नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ज्ञानेश्वर सकपाळ तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, मी सायकोलॉजिकल काउन्सिलर आणि ट्रेनर आहे। दुर्वा एज्युकेशन या माझ्या संस्थेतर्फे मी डोंबिवलीमध्ये काउन्सिलिंग सेंटर हे रन करत आहे। मित्रांनो, आज मी तुमच्याशी पॉझिटिव्ह थिंकिंग सकारात्मक विचार या विषयावरती चर्चा करणार आहे। मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग सकारात्मक विचार हे खरंच गरजेचे आहेत का? तर उत्तर आहे हो। कारण पॉझिटिव्ह थिंकिंग सकारात्मक विचार हे आपल्याला आयुष्यामध्ये हवं ते मिळवून देतात, हवा तो बदल घडवून देतात आणि म्हणून पॉझिटिव्ह थिंकिंग हे गरजेचे आहे। मानसशास्त्र असं सांगतं की प्रत्येक व्यक्ती हा दिवसभरामध्ये जास्तीत जास्त हे नकारात्मक विचार करत असतात आणि फार कमी असे सकारात्मक विचार करत असतात। पण जर का आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भव्य दिव्य असं काहीतरी करायचं असेल, काहीतरी चांगलं घडवायचं असेल, तर आपल्याला जास्तीत जास्त हे सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे असं मानसशास्त्र सांगतं। आणि म्हणून मित्रांनो, सकारात्मक विचार करा, सकारात्मक कृती करा, सकारात्मक रिझल्ट मिळेल। कारण नकारात्मक कृती हे नकारात्मक रिझल्ट घडवून देते आणि सकारात्मक कृती हे सकारात्मक रिझल्ट घडवून देते। आणि म्हणून सकारात्मक विचार जर आपण केलं तरच आपल्याकडून सकारात्मक कृती होणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। नेपोलियन एकदा आपल्या सैन्यांसोबत लढायला निघाला होता आणि तो निघालेला असताना समुद्राच्या काठावरती तो उतरत होता सैन्यांबरोबर, तेव्हा त्याचा पाय हा चिखलामध्ये घसरला आणि तो पडला। नेपोलियन हा आपल्या सैन्यांसोबत लढायला निघाला होता आणि तो लढायला निघालेला असताना समुद्रकिनारी तो उतरत असताना त्याचा पाय घसरला आणि तो चिखलामध्ये पडला। तेव्हा त्याच्या सैन्यांमध्ये चर्चा सुरू झाली की आपला सेनापती इथे आल्या जमीनदोस्त झाला आहे, आपला सेनापती इथे आल्या आडवा झाला आहे, म्हणजे आपलं काही खरं नाहीये, आपण जिथे जाणार तिथे आपला पराभव होणार, कदाचित आपल्या मुंडक्याही उडवल्या जाणार, असं काहीसं वातावरण नेपोलियनच्या सैन्यांमध्ये झालं। नेपोलियनच्या या पडण्यामुळे सैन्यांच्या मनामध्ये एक नकारात्मक विचाराने ताबा मिळवला होता आणि हे नेपोलियनच्या लक्षात आलं आणि नेपोलियन छातीवरील चिखल झटकून उभा राहिला आणि म्हणाला, मित्रांनो, आजचा दिवस हा आपला आहे। होय, आजचा दिवस हा आपला आहे, कारण इथे आल्या इथल्या मातीने मला आलिंगन घातलं आणि म्हणाली, मी तुझी आहे आणि तू माझा आहेस। इथल्या मातीने आल्या मला आलिंगन घातलं आणि ती म्हणाली, मी तुझी आहे आणि तू माझा आहेस। आणि म्हणून मित्रांनो, घाबरू नका, कारण आपण जिथे जाणार तिथे विजय मिळवून येणार आहोत। आपण जिथे जाणार तिथे विजय मिळवूनच येणार आहोत। चमत्कार घडला। होय मित्रांनो, चमत्कार घडला, कारण नेपोलियनच्या या विचाराने त्याच्या सैन्यातील नकारात्मक विचार हे सटकून गेले, नकारात्मक विचार हे बाहेर फेकून दिले गेले आणि त्यांचं मनोबल वाढलं। त्यांच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा क्रिएट झाली, सकारात्मक विचारांची एनर्जी क्रिएट झाली आणि चमत्कार घडला। जिथे गेले तिथे विजय मिळून आले, आणि हा एक चमत्कार घडला फक्त आणि फक्त एका सकारात्मक विचाराने। नेपोलियनच्या या सकारात्मक विचाराने त्याला जिथे जाईल तिथे विजय मिळवून दिला। असंच काहीसं आपल्या आयुष्याबद्दल आहे। आपल्या आयुष्यामध्ये जर का आपल्याला विजय मिळवायचा असेल, आपल्या आयुष्यामध्ये जर का काही भव्य दिव्य घडवायचं असेल, तर आपल्याला सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं आहे। कारण सकारात्मक विचार हेच आपलं सकारात्मक आयुष्य घडवू शकतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। अरे कोण म्हणतं प्रत्येक वेळी जीवनामध्ये डंकच आहेत? अरे कोण म्हणतं प्रत्येक वेळी जीवनामध्ये काटेरी डंकच आहेत? डोळे उघडून बघा, आजूबाजूला प्रत्येकाला उडण्यासाठी फुलपाखरासारखे पंख आहेत। होय मित्रांनो, येथे प्रत्येकाला उडण्यासाठी फुलपाखरासारखे पंख आहेत। आणि म्हणून सकारात्मक विचार करा, सकारात्मक विचार करा, सकारात्मक कृती करा, सकारात्मक रिझल्ट मिळेल। धन्यवाद। माझा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।